पुण्यनगरीचे प्रथम नागरिक माननीय महापौर मुरलीधर मोहोळ यांच्या वतीने पुणे दर्पण न्यूजला पाचव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा। पुणे दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक माननीय श्री आबा बागुल, विरोधी पक्षनेता पुणे महानगरपालिका आणि माननीय अमित बागुल, सरचिटणीस पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी। रक्ताचे नाते चॅरिटेबल ट्रस्ट आणि माहेश्वरी चॅरिटेबल फाउंडेशन तर्फे ज्येष्ठ रक्तदाते राम बांगड यांच्या 141व्या रक्तदानानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे। यामध्ये विविध राज्यातील रक्तदाते पुण्यात येऊन रक्तदान करणार आहेत। रविवार 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता कोंढवा येथील महेश सांस्कृतिक भवन येथे शिबिराला सुरुवात होणार आहे। यावेळी निवृत्त एअर मार्शल भूषण गोखले आणि महापौर मुरलीधर मोहोळ उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती माहेश्वरी चॅरिटेबल फाउंडेशनचे विश्वस्त ईश्वर दूत यांनी पत्रकार परिषदेत दिली। पत्रकार परिषदेला राम बांगड, अशोक राठी, प्रकाश पुंगलिया, निखिल दसवडकर आदी उपस्थित होते। विविध राज्यातील रक्तदात्यांचा कार्यक्रमात सन्मान करण्यात येणार आहे। सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन रक्तदात्यांना सन्मानित करण्यात येणार आहे। 1000 पेक्षा अधिक रक्तदाते यावेळी रक्तदान करणार आहेत। महाराष्ट्रासह काश्मीर, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यातील रक्तदाते शिबिरात सहभागी होणार आहेत। महाराष्ट्रातील अमरावती, जळगाव, यवतमाळ, अहमदनगर, सांगली, कराड, सातारा, बारामती, भोर या ठिकाणाहून रक्तदाते येऊन रक्तदान करणार आहेत। पुण्यातील 15 रक्तपेढीला रक्ताच्या पिशव्या देण्यात येणार आहेत। तसेच संभाव्य तो तेवढा लक्षात घेऊन पुण्याबाहेरील रक्तपेढ्यांना देखील रक्त देण्यात येणार आहे। यावेळी बोलताना राम बांगड म्हणाले की मी नियमित रक्तदाता असून सन 1976 पासून रक्तदान करीत आहेत। स्वतः रक्तदान करण्यासोबतच इतरांना देखील रक्तदान करावे यासाठी मी जनजागृती करतो। आजपर्यंत 15 राज्ये आणि 22 जिल्ह्यात 50,000 रक्तदाते या माध्यमातून निर्माण झाले आहेत। कोविडमध्ये 9 वेळा मी प्लाझ्मादान केले असून आत्तापर्यंत 21 वेळा प्लेटलेट्स डोनेशन केले आहे। 400 हून अधिक कोरोनाग्रस्तांना प्लाझ्मा मिळवून देण्याचे काम केल्याचं त्यांनी सांगितलं। महेश सांस्कृतिक भवन बिबेवाडी या ठिकाणी रक्ताचे नाते ट्रस्ट आणि माहेश्वरी चॅरिटेबल फाउंडेशन या दोन संस्थांच्या वतीनं 7 फेब्रुवारी रविवार रोजी रक्तदानाचा कार्यक्रम आहे। रक्ताचे नाते ट्रस्टचे प्रमुख राम बांगड यांचा जो 141 वेळा रक्तदान करण्याचा एक विक्रम त्यांनी केलेला आहे आणि 142वी वेळ त्यांची त्या दिवशी रक्तदानाची असणार आहे, म्हणून त्यासाठी तयारी म्हणून शारीरिक तयारी आहे की नाही बघण्यासाठीच आत्ता या ठिकाणी हिमोग्लोबिन बघायला आलो होतो आणि सांगायला आनंद वाटतो की ते रक्तदान करू शकतात। एक खूप मोठा योग आहे की 142 वेळा आयुष्यातली रक्तदानाची मिळावी ती संधी त्यांना मिळेल आणि म्हणून महाराष्ट्रातून संपूर्ण देशातून अनेक संस्था, विविध संघटना, पदाधिकारी, पुढारी, NGO संस्था याचे प्रतिनिधी त्या दिवशी येणार आहेत आणि माहेश्वरी चॅरिटेबल फाउंडेशन ट्रस्टचे अध्यक्ष, सर्व विश्वस्त आणि सभासद हे सर्वजण मिळून या उपक्रमाला अधिकाधिक यशस्वी करण्याचा प्रयत्न। रक्तदानाला किमान अशी आत्तापर्यंत स्वतःहून 1000 ते 1200 लोकांनी स्वीकृती कळवली की आम्हाला रक्तदानाला यायचं आहे। आता तिथं आल्यानंतर कदाचित त्यांची फिजिकल फिटनेस हा किती जणांचा असू शकतो आज सांगत नाही, पण इच्छा व्यक्त केली आहे। 1500 लोकं जरी आली तरी तेवढी तयारी आपण ठेवलेली आहे। 15 ब्लड बँकांना त्या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे आणि त्यासाठी लागणारी आवश्यक ती सर्व सोय, कार्यालय मोठं असल्यामुळे आमचं समाजाचंच कार्यालय आहे, परंतु अशा कार्यक्रमासाठी नेहमीच म्हणजे सामाजिक संस्था म्हणून आपली जबाबदारी समजून शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात नेहमी माहेश्वरी चॅरिटेबल फाउंडेशनचा पुढाकार असतो, म्हणून हा कार्यक्रम अधिक नीटनेटका आणि क्वालिटी कसा होईल याचा आम्ही प्रयत्नात आहोत। खरं तर मी लोकांना नक्की सांगेल अभिमानाने की रक्तदान केल्याने काहीही त्रास होत नाही। सगळ्यात महत्त्वाचं बघा, माझं आता 64 वर्ण पूर्ण होतं वर्ष, तरी देखील कुठलाही त्रास नाही। आत्ताच रक्तपेढीत जाऊन माझं हिमोग्लोबिन चेक केलं आहे आणि अभिमानाने सांगतो गरजेपेक्षा जास्त आहे, मग आपण का लोकांना देऊ नये। फक्त एकच करावं लागतं, खाण्यापिण्यावर कंट्रोल, कमीत कमी जो व्यायाम आहे तेवढा करावा लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचं आपला सेल्फ कॉन्फिडन्स पाहिजे की मला माझ्यामुळं 3 जणं जगणार आहेत। हा जर ठेवला तर रक्तदान करणं खूप सोपं आहे आणि रक्ताचे नाते ट्रस्टच्या महाराष्ट्र त्याच्या बाहेर जवळपास 50,000 कार्यकर्ते आहेत आणि अशा प्रकारे आपण तुटवडा कमी करण्याचा प्रयत्न करतो आहे। हे शिबिर नक्की चांगलं होईल आणि कुठल्याही प्रकारचे रेकॉर्ड करण्यापेक्षा सगळ्या गोष्टी शासनाचा नियम पाळून व्यवस्थित होतील याची तुम्हाला खात्री देतो।